त्यानं दैत्य सवारले भक्तजनासी आनंद झाला नळदुर्गासी गेले. अरे नवदुर्गाशी गेले किल्ल्यावर पांढान बसविले पालाईन हो भक्ती केली पूर्ण भाग देवाला दिली. वाज गायला पणा फुटली. वाज गायला पणा कुठे फुटते का दादा? म्हणजे वाज गायला पणा फुटता की मी पाहिली का? तुम्हाला तर का माहितच नाही वाटते. नाही वा. ते का आपली साधी सुधी या घरातली वांसगाय होती का दादा? मग कोणची काय होती? ते पालाय नावाची गवळण होती. हा, त्या वांसगायचा आणि त्या बाईचा रोजचा नियम असे. रोज सकाळी रानात घेऊन जायची आणि संध्याकाळी परत आणायची. अशा प्रकारे हा, नित्य नेमानं तिची पूजा करायची. गावातले लोक तिला येडे समजायचे म्हणून हा. काय म्हणे या वांसगायच्या नांदी लागली बाई ग बाई. एक अंडी दुधाची घेणं बाई. म्हणून ऐकलं का दादा? हा तुम्ही मला काही बी म्हणा, हा, पण या गावाले एक दिवस गोकुळ बोलवल्याशिवाय राहणार नाही म्हणे देवा. म्हणून ऐकलं का दादा? हा, असं ऐकता तिच्या हाकेला देव धावून आला. म्हणून तिच्या चारही स्थानातून दुधाच्या धारा वाहू लागल्या. त्या ठिकाणी दादा एक दुधाचं डबकं साचलं. म्हणून त्या धारा कशा वाहू लागल्या? कशा? अरे दावीला साक्षात चमत्कार त्या पालाईला, त्या पालाईला, त्या पालाईला. हो, दुधाच्या धारा फुटल्या तेव्हा जगाईला. अरे दुधाच्या धारा फुटल्या तेव्हा जगाईला. दुधाच्या धारा फुटल्या तेव्हा जगाईला. हो, दावीला साक्षात कर देवानं त्या पालाईला, त्या पालाईला, त्या पालाईला. अरे दुधाच्या धारा फुटल्या तेव्हा जगाईला. अहो दुधाच्या धारा फुटल्या तेव्हा जगाईला. म्हणून हा, ज्या ठिकाणी दादा दुधाचं डबकं साचलं, हो, त्यात दादा दोन स्वयंलिंग प्रकट झाले. हा, म्हणून हा, ते स्वयंलिंग जसे प्रकट झाले हो, त्या ठिकाणी सगळे गावातले लोक जमा झाले. पूर्णतेच्या तोंडातून. म्हणून हा? ते तसे स्वयंलिंग पाहिल्याबरोबर आता याचं नाव काय ठेवा देवा? म्हणून जसं त्या स्वयंलिंगाले पाहिल्याबरोबर पूर्ण गावाच्या तोंडातून एकच जय जयकार होऊ लागला. येळकोट येळकोट जय मल्हार. अशा प्रकारे जयकोट झाल्याबरोबर हा, मार्तंडानं गाठला दादा कळे पठार. आन भैरवानं गाठला आशिया खंड. म्हणून त्या काशिया खंडात हा, भैरव देव दादा सुख समाधान. हो, नांदत होते. म्हणून हा, त्या जेजूर गडावर हो, खंड एकटाच होता. भात खायले. म्हणून हा, कोणाचे मुंजे जीव घालणं असले की बोलावा त्या खंड्याले. बोला म्हणत त्या जेजूरच्या खंड्याले. हो, म्हणून हा, या भाताले जर पूर्ण विराम द्यायचा असला तर काय करणं बळीन देवा? सावधान. हो, हा एकच उपाय आहे. हा, हे जर केलं तर या भातापासून त्याची सुटका होईल. आपली सुट्टी होईल. हो, म्हणून हा, स्वतःचं लग्न दादा स्वतःच्यानं होते का दादा? त्यात म्हणतात दादा एखादा दलाल फलाल लावाच लागते. त्यात हेळ्या पाहिजे एखादा. हो, म्हणून हा, आता स्वतःचं लग्न काही स्वतःच्यानं होत नाही. नाही असे पवन भाऊ सारखे 4-5 माणसं जमा झाले तर ते काही ना काही मिळावू शकतात. काही ना काही जरा हातभार लावतात ते. हा, म्हणून हो, आपला दादा कहता हरता तो एकच आहे. काशीचा कोतवाल. काशीचे कोतवाल म्हणतात दादा. हो, तो बंधू भैरवनाथ हा, तो एकच आहे. हो, तो आपलं काम करी. म्हणून हा, त्याच्याकडे दादा हो, गेलं पाहिजे. हो. पण आपली समस्या मांडली पाहिजे. म्हणून हा, त्या भैरवनाथाकडे कसे जातात हो? कसे जातात बरं दादा? अहो कैसा निघून चालला हो. अहो कैसा निघून चालला. अरे कैसा निघून चालला हो. अरे कैसा निघून चालला. अहो कैसा निघून चालला हो. अहो कैसा निघून चालला. अहो कैसा निघून चालला हो.
अहो कैसा निघून चालला अहो कैसा निघून चालला वाट मार्गी लागला कैसा निघून चालला वाट मार्गी लागला अहो कैसा निघून चालला वाट मार्गी लागला कैसा निघून चालला वाट मार्गी लागला अहो गेला घोड्याच्या बागेला हो अहो गेला घोड्याच्या बागेला गेला घोड्याच्या बागेला हो गेला घोड्याच्या बागेला अहो गेला घोड्याच्या बागेला घोडा ठाण्याचा सोडला गेला घोड्याच्या बागेला घोडा ठाण्याचा सोडला अहो गेला घोड्याच्या बागेला घोडा ठाण्याचा सोडला गेला घोड्याच्या बागेला घोडा ठाण्याचा सोडला अहो लगाम काटेरी लावला हो लगाम काटेरी लावला लगाम काटेरी लावला हो काटेरी लावला लगाम काटेरी लावला घोडा गंगेवर ते नेला लगाम काटेरी लावला घोडा गंगेवर नेला अहो लगाम काटेरी लावला घोडा गंगेवर ते नेला लगाम काटेरी लावला घोडा गंगेवरती नेला अरे घोडा धुतला पुसला हो घोडा धुतला पुसला घोडा धुतला पुसला हो घोडा धुतला पुसला अरे घोडा धुतला पुसला अंगी घामोळ्या टाकल्या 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 अरे दिन मोत्याचा भिळवला हो दिन मोत्याचा भिळवला दिन मोत्याचा भिडवला हो दिन मोत्याचा भिडवला अहो दिन मोत्याचा भिळवला घोडा चौकात आणला दिन मोत्याचा भिडवला घोडा चौकात आणला दिन मोत्याचा भिळवला घोडा चौकात आणला दिन मोत्याचा भिडवला घोडा चौकात आणला अहो वरते देव स्वार झाला हो अहो वरते देव स्वार झाला मोठे देव स्वार झाला